नमस्कार. मालवणी पद्धतीचे चिकन वडे म्हणजेच कोंबडी वडे बनवण्यासाठी 1 किलो चिकनला 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद लावून मुरण्यासाठी बाजूला ठेवले. एक मध्यम आकाराचा किसलेला ओला नारळ, सुकं खोबरं आणि 4 मोठे कांदे घेऊन त्याचे वाटप बनवून थंड होण्यासाठी बाजूला ठेवले. 10 मिनिटांनंतर मुरण्यासाठी ठेवलेल्या चिकनला 1 चमचा गरम मसाला आणि 3 चमचे मालवणी मसाला घालून चोळून घेतला. मोठ्या पातेल्यात तेल गरम करून त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून हलका परतून 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली. कच्चेपणा जाईपर्यंत परतून त्यावर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मालवणी मसाला घातला. तेल सुटेपर्यंत मसाले परतून मॅरिनेट करून घेतलेले चिकन घातले. 5 मिनिटे वाफ काढली. चिकनला पाणी सुटले. त्यामध्ये अजून थोडे पाणी घालून झाकण लावून 10 मिनिटे चिकन शिजवून घेतले. 10 मिनिटांनंतर झाकण काढून त्यामध्ये भाजून वाटून घेतलेले वाटण घातले. चवीपुरते मीठ घालून 5 मिनिटे मोठ्या गॅसवर शिजवून घेतले. मालवणी चिकन तयार. वड्याचा वेगळा व्हिडिओ बनवला आहे.